घोडा होता, त्याच्यावरून भांडणं झाली. मग हत्ती खाली तोंड केलं. ससा आणि घोडा गेले जंगलात. जंगलात गेल्यावर हत्ती सॉरी परत हत्ती म्हणाला सॉरी आणि ससा म्हणाला सॉरी. हत्ती तिघांची मग मैत्रीण झाली. बिडू आणि हे डॉल ते दोघे एकदा जंगलात गेले फिरायला. आणि तिथे एक उंदीर मामा होता. आणि तो उंदीर मामा म्हणला, डोलू बेडू, मी आता तुला गोष्ट सांगणार आहे बरं का नवीन. मग उंदराला काही सांगायला आलीच नाही गोष्ट. मग तिच्यावर सगळे हसायला लागले. मग उंदरू तिकडं तोंड करून गेला. आणि मग हे दोघंच एकटी राहिली. म्हणून यांच्याकडे कोणच खेळायला नाही. डॉल म्हणाला, बेडूक दादा आपण त्याला सॉरी म्हणायला पाहिजे. म्हणून ते असे जाऊन गेले आणि म्हणाले, सॉरी उंदरू दादा, परत मी असं नाही करणार. मग तो उंदरू दादाने तोंड वळवले आणि दोघं खेळायला गेले जंगलात. आणि त्यांची दोघांची त्यापासून मैत्री झाली. थँक्यू, नमस्ते. सुरू होता आणि पाऊस सोडला आणि तो बाहेर गेला. एका मुलानं कागदाची बोट सोडली होती आणि मोरूनं चुकून त्याच्या बोटीवर पाय ठेवला. म्हणून मोरू म्हणाला, राघू म्हणाला, मी नाही बाबा, मी माझ्या बाबांना नाव सांगणार, नाहीतर तुझा एक पंख काढून देणार आणि मारणार तुला. मग मोरूला एक आयडिया सुचली. त्याला पण येत होतं बोट करायला. मग त्यानं पटपट हात चालवला, रंग दिला आणि दिली. आणि परत तो बोलवत होता त्याच्या बाबांना. आणि त्याचे बाबा आले आणि म्हणाले, कुठे आहे? तशी तर आहे बोट. मग छोटूला त्याचे बाबा खूप मारले. परत दीदी त्याची म्हणाले, नका मारू. मोरूनं त्याच्या बोटीवर पाय ठेवलेला. झाली माझी गोष्ट, इस्लामपूरची गोष्ट. जो होता त्याची लई मोठी सेना होती. मग त्याला एक राजानं हुकूम दिला, म्हणला, माझ्याशी लढलास तर माझी सेना तुला देईन. मग राजा पण म्हणला, चालतंय, मी तुझ्याबरोबर लढतो, लढायला मी तयार आहे. मग तशीच लढाईची फौज तयार केली त्यानं. सेनापतीला सांगितलं आणि मग असा सांगितलं, सगळ्या सैनिकांना तयार करा. आणि मग त्यांनी तयार केले आणि मग त्यांनी गेले पुढं. आणि मग म्हणले की चला आपण लढाई सुरू करूया. आणि मग लढाई केली. चायनामधला एक माणूस जखमी झाला आणि इंडिया म्हणाली, झालं तुमचं, हारली का तुमची सेना? आणि मग त्यांची एक एक करून सगळे मरू लागली. मग त्यांची अर्धी सेना त्यांना द्यायला लागली आणि आपली इंडिया जिंकली. आणि मग इंडिया म्हणली, काल का इंडियाशी पंगा घेतल्यावर कसं होतं,
झाली माझी गोष्ट इस्लामपूरचं पोस्ट. थँक्यू.